हातात नांगराऐवजी फावडं घेऊन उपलब्ध पाण्यात चिखल करणारा हा कोकणातला शेतकरी. हे सचित्र सध्या अनेक ठिकाणी दिसते. कोकणात गेल्या 3 दिवसात पावसाच्या सरी आल्या खऱ्या, पण शेतीसाठी हा पाऊस पुरेसा नाही. सरासरीच्या 30% पाऊस झालेला नाही. शेतकरी शेतात येतो, दिवसभर वाट पाहतो आणि संध्याकाळी लावणी न करता निघून जातो. हे असं चित्र सध्या दिसतंय. पाऊस असा दिसतोय ढगाल, परंतु ते काय आमच्याकडं पाऊस पडत नसल्यामुळे हे असे बघा शेती सगळे आमची ओसाड पडली. आम्ही येतो, बांधावर बसतो, परत घरी जातो. एवढं आमच्या आता सध्या कामं चालू आहेत. वाईट अवस्था कातळावरच्या भातशेतीची आहे. भाताचं पीक इथं पिवळं पडलंय. कोकणात एकदा पीक वाया गेलं की दुबार पेरणीही करता येत नाही, कारण त्यासाठी जमिनीची पुन्हा मशागत करावी लागते, तरच भात पिकवता येतो. आता शेतकऱ्यांसमोर अन्य पिकं घेण्याचा पर्याय आहे. त्यात जमीन खास पद्धतीनं तयार करून भुईमूग, कुळीथ, मूग यांचा समावेश आहे. भुईमूग म्हणा किंवा पल्सेस म्हणजे मूग म्हणा, अशी कुळीथ म्हणा, अशी पिकं तिथे घेऊ शकू. पण ते नेहमीच्या पद्धतीत होणार नाही. आपल्याला त्याच्यासाठी जमीन निराळ्या तऱ्हेने तयार करावी लागेल, ज्याच्यावर आपण ज्याला म्हणतात की भात शेतीच्या ऐवजी तिथे ही पिकं घ्यायला आपल्याला नंतर घेता येईल. पाऊस सुरू आहे, मात्र शेतकऱ्यांसाठी तो पुरेसा नाही, त्यामुळेच शेतकरी चिंतेत आहेत. रत्नागिरीहून प्रणव पोळेकरसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.